जलवा है हमारा। नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती। तर आपल्यासाठी घेऊन आला अजून एक खतरनाक असा ट्रेंडिंग असा व्हिडिओ। मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सॉन्ग आहे इंस्टाग्रामवरती, त्यावरती आपण आजचा व्हिडिओ केलेला आहे। तर हा व्हिडिओ मित्रांनो सॉन्ग आहे ते ट्रेंडिंगला असल्यामुळे आजचा व्हिडिओ केलेला आहे आणि फक्त गर्ल्ससाठी नाही तर बॉयजसाठी पण हा व्हिडिओ असणार आहे। त्यामुळे व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती तुम्ही फर्स्ट टाइम आला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा। आणि मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंट करून नक्की सांगा आणि 100% सांगा मित्रांनो, कारण तुमची एक कमेंट आमच्यासाठी लाख मला जास्ती सांगायची काय गरज नाही, त्यामुळे नक्की कमेंट करा। आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओचं मटेरियल आहे त्याला कसल्याच प्रकारचं पासवर्ड नाही आहे आणि बीटमार्क आहे त्याला देखील कसल्याच प्रकारचं पासवर्ड नाही आहे। आणि मित्रांनो, तुम्हाला जर लेटेस्ट व्हर्जनचा अलाइट मोशनचं मोड एपीके पाहिजे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याला जॉईन व्हा। तिथं आपण हे ॲप जे काय आहे ते पिन करून ठेवलेलं आहे, तर नक्की जॉईन व्हा आणि नक्की डाउनलोड करून घ्या। टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला मिळून जाईल इझिली। तर चला आजचा व्हिडिओचा डेमो बघूया आणि व्हिडिओ चालू करून देऊयात। जो तुम ना हो तो हम भी हम नहीं, जो तुम ना हो तो हम भी हम नहीं, जो तुम ना हो तो हम भी हम नहीं, जो तुम ना हो तो हम भी हम नहीं। मित्रांनो, अशा प्रकारचा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला अलाइट मोशन ॲप ओपन करायचं आहे। नंतर बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेक इफेक्ट आहे का नाही त्यांना इम्पोर्ट करून घ्यायचं आणि मटेरियल आहे ते डाउनलोड करायचं आहे। त्याला कसल्याच प्रकारचं पासवर्ड नाही आहे, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नसेल केलं लाईक पण करा। आणि व्हिडिओला तुम्ही काही कमेंट करणं झाला आहे कमेंट करा तेवढे। तर एवढं सगळं झाल्यानंतर बीटमार्क ओपन करायचं। ओपन केल्यानंतर तुम्हाला तर दिसेल की एक सॉन्ग आहे, बीट आहेत आणि माझा एक लोगो आहे, तर माझा लोगो टच करून डिलीट करून द्यायचा आहे। नंतर दिसतं की सुरुवातीला यायचं पहिल्यांदा आल्यानंतर प्लसवर टच करून इमेज व्हिडिओमध्ये जाऊन आत्ता जे काय आपलं एडिटिंगचं मटेरियल आहे सर्व मटेरियल बघायचं आहे। तर मटेरियलमध्ये आल्यानंतर आपण एक व्हिडिओ क्लिप दिलेली आहे 5 सेकंदाची, तर ती 5 सेकंदाची व्हिडिओ क्लिप आपल्याला बघायची आहे, ओपन करायची आहे। तर तुम्हाला वाटलं असेल की माझ्या मोबाईल चार्जिंग संपली, चार्जिंग काय संपली नाही, इथं ट्यून आहे ती। तर मित्रांनो, इथं मेन प्रोसेस आहे की आत्ता आपली बीट आहे 5.10, इथं आपण एक ग्रुप तयार केलेला आहे, तर त्या ग्रुपमध्ये जायचं आहे। आणि तुम्हाला जर मॉडेलचा फोटो चेंज करायचा असेल तर त्या एडिट ग्रुपमध्ये जाऊन ग्रुप नंबर 1 मध्ये जाऊन एडिट ग्रुपमध्ये जाऊन मॉडेलचा फोटो डिलीट करून द्यायचा। इथून फोटो डिलीट केल्यानंतर अशा प्रकारे दिसेल। नंतर प्लसवर टच करायचं, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन मॉडेलचा फोटो ॲड करायचा, त्याची साईज वगैरे अशा प्रकारे सेट करून द्यायची आणि अशा प्रकारे फोटो ॲड करायचा आहे, सेटअप करायचा आहे नीट। ओके, फोटो सेटअप झालेला आहे। सेटअप झाल्यानंतर सिम्पली त्या फोटो टच करून असं खाली खेचून घ्यायचं आहे। नंतर ह्याची जेवढी लेंथ आहे तेवढीच त्या फोटोची देखील काळजी उरल्या पार्ट कट करून द्यायचं आहे। नंतर बॅक येऊन ग्रुप नंबर 3 एडिट ग्रुप करायचं, फोटो डिलीट करून द्यायचा मॉडेलचा। नंतर प्लसवर टच करून इमेज व्हिडिओमध्ये जाऊन जो काय मॉडेलचा फोटो आहे तो ॲड करायचा, अशा प्रकारे सेटअप करायचे धरून। सेटअप केल्यानंतर सिम्पली अशाच प्रकारे खाली खेचून द्यायचं आहे त्याला। नंतर त्याला तेवढंच लेंथने ठेवायचं, उरल्या पार्ट कट करून द्यायचा आहे। आता एडिट ग्रुप लास्ट फोटोचा देखील तसंच करायचा आहे स्टेप। ओके, तर अशीच ही स्टेप सेम करायची आहे मित्रांनो। ओके, आता जेवढी आपण लेंथ आहे तेवढीच ठेवायची। नंतर बॅक यायचं, तर पाहू शकता की ते मॉडेलचे फोटो चेंज झालेले आहेत।
तर आता एचा आपल्याला 6.15च्या बीटला आल्यानंतर प्लसवर टच करायचं, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन मॉडेलचा फोटो ॲड करायचा, 3 डॉट फिल स्क्रीन करायचं, नेक्स्ट बीटला येऊन उरल्या पार्ट कट करून द्यायचा. तर परत प्लसवर टच करून इमेज व्हिडिओमध्ये जाऊन मॉडेलचा फोटो ॲड करायचा, 3 डॉट फिल कंपोजिशन एरिया. याच प्रकारे ऑल फोटो आहेत मॉडेलचे, ते सर्व फोटो जे काय आहेत ते लावून घेऊयात आपण. हे सर्व जे काही फोटो आहेत ते आपल्या मटेरियलमध्ये तुम्हाला इझिली मिळून जातील, त्यात काही विषयच नाही आहे. ओके, तर जेवढे काय राहिलेले फोटो असतील ते देखील आपण अशा प्रकारे बीटनुसार लावून घ्यायचे आहेत. तर लास्टपर्यंत आपण फोटो आहेत ते लावून झालेले आहेत. तर आपल्याला काय करायचं, सिम्पली इथून बॅक येऊन शेथ इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन करायचा. शेथ इफेक्टचा प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर 2 नंबरला फोटो दिसतोय त्या फोटो टच करून इफेक्ट्सवर जाऊन 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट्स करायचे आहे. नंतर बॅक येऊन चालू प्रोजेक्ट ओपन करायचा. नंतर मॉडेलचा फोटो आहे 6.15च्या बीटपासून, तर त्या पहिल्या फोटो टच करून इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट इफेक्ट, नेक्स्ट बीटला येऊन इफेक्ट्स 3 डॉट पेस्ट इफेक्ट. तर मित्रांनो, आपण हे जे काय आहे ते सर्व फोटो ना ही प्रोसेस आहे ती करून घेऊयात एकदम पटापट. ओके, तर मित्रांनो राहिलेला लास्टचा जो काय फोटो आहे त्याला देखील आपण ही प्रोसेस करून घेतलेली आहे. नंतर सिम्पली स्टार्टला येऊन प्लसवर टच करायचं, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन आपण एक ओव्हरले फिट दिला 30 सेकंदाचा तो ॲड करायचा. ॲड केल्यानंतर तो त्यावर टच करून 3 डॉट करून फिल स्क्रीन करायचं, ब्लेंडिंग लाईटन स्क्रीन करायचं. ओके, नंतर 19.13च्या बीटला आल्यानंतर त्या ओव्हरले टच करून उरला पार्ट कट करून द्यायचा अशा प्रकारे. तर सर्व फोटोजना हा इफेक्ट बसलेला आहे, काही विषय नाही. तर ओके, नंतर मित्रांनो तुमचा एखादा लोगो वगैरे असेल तर लोगो वगैरे टाकायचा आहे, इंस्टाग्रामचं वॉटरमार्क वगैरे टाकल्यानंतर व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी वरील ॲरो क्लिक करायचं, इथले ॲरो टच करून एक्सपोर्ट करून द्यायचं आहे. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडले असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.